नमस्कार मित्रांनो, आपण फिरत आहोत हडमनच्या एरियामध्ये आणि सध्या उभे आहोत विन्सेंट मॅसी पार्कच्या इथे. इथे बघा वीकेंडची काय धमाल झाली लोकांची. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर परेश फालक. इथे कॅनडामध्ये वीकेंड म्हणजे जणू काही एक फेस्टिवलच असतो. पर्यटक संपूर्ण कुटुंबासोबत एखाद्या पार्क अथवा बीचवर एकत्र येऊन एन्जॉय करतात. मग म्युझिक, मस्ती, गेम्स, बार्बेक्यू अगदी सगळ्यांची मजा घेतात. आणि इथल्या पार्क्स आणि बीचेसवर पण पूर्ण सोय असते. वॉशरूम्स, पिकनिक बेंचेस, गेम्स खेळण्यासाठीची जागा, साधने, बार्बेक्यू पिट्स, अगदी सर्व. या पार्कमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक द्यायची गरजच नाही आहे, एवढ्या जोराने म्युझिक चालू आहे. तो पार्क कमी, क्लब जास्त वाटायला लागला आहे. 5च्याच बाजूने वाहते रिडो रिव्हर. मुनीज बेला एक रस्ता हा जातो आणि एक रस्ता हा जातो. आता हे काय विचारणं झालं की आपण कुठला रस्ता घेणार आहे. ह्या रस्त्याने सरळ आपण गेलो की रिडो नदीच्या बाजूने तर जातोच, पण पुढे आपल्याला भेटतो मूनीज बे बीच. चला संडे इव्हनिंग बीचच्या किनारी मस्त मजा करूया. ते पार्कच्या गोंगाटापेक्षा हा पक्ष्यांचा किलबिलाट छान वाटतो, नाही का? नदीच्या किनाऱ्याने चालता चालता पार्क चेंजही झाला. मला आताच कळलंय की हा आहे हॉग्स बॅक पार्क. ओके, वाव, इथे एक वॉटरफॉल दिसतोय. Hog'sBackFalls. या ठिकाणी जे हॉग्सबॅक डॅम आहे, धरण आहे, तिथून ते पाणी सोडण्यात आलंय, म्हणून हॉग्सबॅक फॉल्स.
हॉग्सबॅक पार्क झाल्यावर आता आपण जात आहोत मुनीज बे पार्कला. इथे सगळे पार्क्स एकाला एक लागून जवळजवळ आहेत. फरक एवढाच आहे की मुनीज बे पार्कला बीच पण आहे. लेट्स गो अँड चेक इट आउट. सो फायनली आपण पोचलेलो आहोत मुनीज बे पार्कला. माय गॉड, such a huge park. तर एका बाजूला पार्क, एका बाजूला नदी आणि एका बाजूला बीच. म्हणजे अजून काय बाकी राहिला. मुनीज बे पार्कला सगळंच आहे. बीचच्या तिन्ही बाजूंना पार्क आहे. सो काय मंडळी, एन्जॉईंग द बीच. कुठे पक्ष्यांचा मंजूळ ध्वनी आहे, कुठे लाऊडस्पीकरवर म्युझिक, तर कुठे लहान मुलांच्या आरोळ्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा दिवस, सॉरी आजचा एपिसोड. आय होप तुम्ही पण एन्जॉय केलं असेल. चला पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. टिल देन बाय बाय अँड टेक केअर.